नमस्कार मंडळी, कसे असेल तिकट पिढ्या चॅनल मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे। तर मंडळी, तुम्हाला माहित असेल आपण अंड्यांपासून आगळ्या वयाच्या रेसिपी तयार करतोय। आतापर्यंत आपण 8 रेसिपी तुम्हाला दाखवल्यात, त्यामध्ये अंडा फ्राय असेल, अंडा घोटाळा असेल, अंडा मसाला असेल, अंड्याची करी असेल, असे भरपूर सारे आपण रेसिपी दाखवले आहेत। तर मंडळी, आज आहे भाग आपला 9वा, आज आपण तयार करतोय एकदम झटपट अंड्याची बिर्याणी। तर मंडळी, तुम्ही नवीन असाल आपला चॅनल पाहत असेल तर आता चॅनल सबस्क्राईब करा आणि आताच तुम्ही आपल्या या व्हिडिओला लाईक करा। तर मंडळी, आता आपण मस्त गॅसवर पाणी गरम करून ठेवलंय, तर आपण राईस तयार करतोय। आता मंडळी, ती बघा ना, पाणी मस्त गरम झालंय। ह्याच्यामध्ये आपल्याला हे सगळे खडे मसाले टाकायचे, दालचिनी, लवंग, जिरे, स्टारफूल, त्यानंतर वेलची, जिरं, काळी मिरी आणि तमालपत्र। मी थोडं 1 मिनिट उकळून घ्यायचं। आता मंडळी, ह्याच्यामध्ये आपण बासमती राईस टाकायचं आहे। आपण 15 मिनिटं भिजून ठेवलं होतं। एक मोठी वाटी आपण राईस घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे, त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ सुद्धा ऍड करायचं। त्याला थोडंसं फिरून घ्यायचं, सगळं हे मिक्स होईल। गॅसवर आपलं राईस तयार होते, एका गॅसवर आपण बरेच तयार करून घ्या। आणि त्याच्यामध्ये आपण 4 ते 5 चमचे तेल टाकले, तेल पण आपलं गरम झालेलं आहे। आणि त्याला बरेच तयार करून घ्या। आतापर्यंत बरिस्ता बनवताना पण 4 कांदे घेतले मीडियम साईजचे। आता हे बरिस्ता आपल्या बिर्याणी लागतोच लागतो, तर चांगलं आपल्याला हे ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं। आपण हे कांदे उभे चिरले, ते बघू शकता, चांगलं ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचं। तर मंडळी, आपला बरिस्ता तयार होता होता, आपला राईस सुद्धा तयार झालेला आहे। गॅस बंद करून मग आपण ती मस्त 90% आपला हा राईस मस्त झालेला आहे। ह्याचं पाणी काढून घ्यायचं। बघा अगदी वा, आपला राईस तयार झालाय आणि इकडे आपला कांदा कलर चेंज करायला लागलाय। आता परिस्थिती आपला 4 ते 5 मिनिटांमध्ये तयार होईल। कांदा मस्त ब्राऊन होत आहे, आता आपण एक काढून घ्या। तर मंडळी, ह्या स्टेजला हे आपला कांदा काढून घ्यायचंय, सगळं तेल चांगलं काढून घ्यायचंय, एका ताटामध्ये सगळं काढून घ्यायचं। आपलं अंडा बिर्याणी बनवण्यासाठी आपण 4 अंडे घेतले, त्याला कोकच्या साईडने असे आपल्याला होल करून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यामध्ये मसाला जाईल, त्याच्यावर आपण फ्राय करू, त्यावर हे फुटणार नाही। 4 आपलं असे होल करून घ्यायचे, तुम्ही तापसुद्धा करून घेऊ शकता। आता मंडळी, या अंड्याला आपण थोडीशी हळद, तिखट आणि चवीनुसार मीठ करून चांगलं कोटिंग करून घ्यायचं। तर मंडळी, ती बघा होता, अंड्याला चांगली अशी कोटिंग झाली आहे। आता पण तेलामध्ये याला मस्त 2 ते 3 मिनिटं फ्राय करून घ्यायचं। तर मंडळी, आपण त्या तेलामध्ये ते चांगले 2 ते 3 मिनिटं फ्राय करून घ्यायचे, मस्त ब्राऊन होईपर्यंत याला चांगले फ्राय करून घ्यायचे। तर मंडळी, आपल्या अंड्याला चांगलं ब्राऊन करायला यायला लागलं आहे। आता आपण थोड्या वेळाने काढून घेऊया। आता मंडळी, हे काढून घेऊया, बघू ना मसाला आतपर्यंत गेलेला आहे, चांगला असं ब्राऊन करायला आहे। आता मंडळी, त्या तेलामध्ये आपल्याला खडे मसाले ऍड करायचे, त्यानंतर ह्याच्यामध्ये एक चिरा मारायला 2 मिरच्या घ्यायच्या। आता या तेलामध्ये 1 चमचा आलाची पेस्ट, तिथून आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं। आता हे चांगलं टसेल आहे, याच्यामध्ये टर्मरिक पुरी, आपण एक मोठं टमाट्याची पुरी तयार करून घेतली, चांगलं आपल्याला 1 मिनिट मिक्स करायचं आहे, त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण मसाला ऍड करूया। आता मंडळी, चांगलं तेल सुटलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण हे सगळे गरम मसाले सगळे 1 चमचे घेतले, जिरे पावडर, धने पावडर, गरम मसाला, हळद आणि 2 चमचे आपण तिखट घेतले, चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं।
थोडं चवीनुसार मीठ, तर आपण भातामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, आता चांगल्यापणे मिक्स करूया. तर मंडळी आपला मसालासुद्धा शिजला आहे, आता ह्याच्यामध्ये आपण बरीच टाकूया. हे बघा बरीच आवाज बघा मस्त मिळवलेला आहे. बारीक करून टाकायचं मिक्सरला, थोडा बारीक करून टाकायचं चालेल. आपण तयार केलेला त्याचा 1/4 घेतला आपण, म्हणजे 95% घेतलंय. बाकीचं आपण गार्निशन आणि मध्ये लागेल त्यासाठी ठेवलेलं आहे. हे सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता ह्याच्यामध्ये थोडा पुदिना, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि ग्रेव्ही चांगल्यासाठी आपल्या ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे दही टाकायचे. हे चांगलं 1 ते 2 मिनटं फ्राय करून घ्यायचं. बघा ही ग्रेव्ही खूप छान झाली. चांगला मिक्स करून घ्यायचं दही. तर मंडळी आपला मसाला एकदम रेडी झाला आहे. चांगला असं ते सोडलं आहे, आणि ह्याच्यामध्ये आपल्याला फ्राय केलेले अंडे ह्याच्यामध्ये टाकून घ्या. सुंदर मसाला तेल सोडलं आहे, आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये भात तयार करायचा आहे. आता मंडळी ह्याच्यामध्ये गॅस टाकूया. छान झालं बघा, सुरू सुरू येतो. आता ह्याच्यामध्ये ऍड करूया. आता मंडळी ह्याच्यावर थोडस बरिस्ता आपण ठेवलं होतं, त्यानंतर थोडं मीठ आणि कोथिंबीर लागलंच तुम्ही ह्याच्यावर सुद्धा ऍड करू शकता. आपण कलर वगैरे टाकणार नाहीये. तर मंडळी आता काही जास्त वेळ आम्हाला फक्त 3 मिनिटं आपल्याला झाकण लावून शिजवायचं आहे, त्यानंतर गॅस बंद करायचे 10 मिनिटं तसंच ठेवायचं. आता मंडळी मागे सांगितल्याप्रमाणे गॅस बंद केली होती, 10 मिनिटं आपण तसंच ठेवलं होतं. आता आपण बघूया. सुंदर असा वास आलाय, 1 नंबर. आता मंडळी हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. बघू शकता खाली अजिबात लागलेले आहे, कलर बघू शकता. त्यामुळे मी कलर टाकला नाही, मला माहित होतं छान असा कलर आहे. वा 1 नंबर बघा, परफेक्ट. राईस पण बघू शकता एकदम सुरसुरी झालं, एकदम सुट्टा सुट्टा. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. ही होती आपल्या भागामधील रेसिपी नंबर 9 एकदम झटपट अशी अंडा बिर्याणी. तर मंडळी हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा, आणि कशी झाली नक्की करून बघा, आणि आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूच्या बेल घंटीला नक्की दाबा. मंडळी चला बाय, काळजी घ्या, टेक केअर, धन्यवाद.